नमस्कार मित्रांनो, मी अमर इंगळे. माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी आज द अल्केमिस्ट या पुस्तकाबद्दल आपण सर्वांशी बोलणार आहे. युरोपियन देशामध्ये पॉलो कोएल्हो या नावाचे फार प्रसिद्ध असे लेखक होऊन गेले. जवळपास काही दशकांपूर्वी द अल्केमिस्ट हे नावाचे पुस्तक त्यांनी लिहिले आणि हे पुस्तक प्रचंड फेमस झाले. या पुस्तकाची गिनीज बुकात सुद्धा नोंद आहे, सगळ्यात जास्त ट्रान्सलेटेड बुक म्हणून. हे बुक प्रचंड फेमस झाले आणि या पुस्तकाने अनेकांना इन्स्पायर केले. या पुस्तकाची समरी मी आज आपण सर्वांसमोर प्रेझेंट करणार आहे. तर द अल्केमिस्ट ही एका मुलाची स्टोरी आहे की जो मेंढपाळ आहे, एका युरोपियन कंट्रीमध्ये राहतो आणि त्याचे फार मोठे स्वप्न आहे. त्याला फार मोठ्या गोष्टी अचीव करायच्या आहेत, पण तो डायरेक्शनलेस आहे. आपल्या स्वप्नांना कसं अचीव करावे, काय करावे याबद्दल त्याला काहीही आयडिया नाही. आणि विशेष करून म्हणजे तो कमी शिकलेला आहे, त्याकडे कोणतीही स्किल नाहीये. पण तो मेंढपाळाचे काम करून स्वतःचं आयुष्य व्यतीत करत असतो. एक दिवस तो असाच त्याच्या मेंढ्यांना घेऊन फिरत होता. जवळपास कोणतेही शहर नव्हते. त्याला एक चर्च दिसले. त्या चर्च जवळ एक झाड होते. त्याला वाटले आपण आता मेंढ्यांना इथेच बांधून ठेवावे व काही वेळ आराम करावा. आणि जवळपास संध्याकाळची वेळ झाली होती, त्यामुळे त्यानं असा निर्णय घेतला की बाबा रात्रभर आपण इथेच थांबू आणि सकाळ झाल्यानंतर पुढच्या गावी प्रवास करू. त्याने झोपण्याची तयारी केली. त्याला शांत झोप लागली आणि त्याला स्वप्नात दिसले की तो एका इजिप्तमध्ये पिरॅमिड जवळ आहे आणि तो तिथे खणत आहे आणि त्याला खजाना सापडला आहे. आणि त्यानंतर सकाळी त्याला जाग आली. त्या स्वप्नाचा त्याने विचार केला. हे स्वप्न त्याला पहिल्यांदाच पडले नव्हते, 4-5 वेळेस हे स्वप्न त्याला पडून गेले होते, पण त्याने एवढं सिरियसली घेतलं नव्हतं. मग काही वेळानं त्याने विचार केला, बाबा हे स्वप्न आपल्याला रोज पडतंय, यामागे काहीतरी अर्थ असलाच पाहिजे. पण त्याला माहित नव्हते काय करावे स्वप्नाबाबत आणि जस्ट फन आहे का काय, त्याला काहीच कळत नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी तो एका शहरात गेला आणि त्याने एक निर्णय घेतला की बाबा जे ज्योतिषी आहे त्यांच्याकडे आपण जाऊ, त्यांना हे आपण आपले स्वप्न सांगू आणि बघू काय म्हणतात ते. तर मग तो एका ज्योतिषाजवळ गेला. त्याने सांगितलं, बाबा मला 3-4 वेळेस असं स्वप्न पडलंय की मी इजिप्तमध्ये गेलोय आणि तिथं खणतोय मी आणि मला फार मोठा खजाना भेटलाय, फार मोठं सोने नाणे भेटले आणि मी खूप श्रीमंत झालोय. मला काय करावं हे कळत नाही, मी काय करावं. तर त्या ज्योतिषाने त्याला सांगितलं, हे स्वप्न तुला 3-4 वेळा येऊन गेलेलं आहे आणि तुला यावर विश्वास ठेवावाच लागेल. तू काय कर, आता इजिप्तला जायची तयारी कर आणि तिथे जा, पिरॅमिड जवळ प्रयत्न कर, तुला नक्की यश मिळेल. आणि तुला हे मी सल्ला दिलाय यासाठी तुला फीस द्यावं लागेल. जो काही खजाना भेटेल त्याच्यापैकी 10% खजाना मला द्यावा लागेल. त्या मुलाने ते ऐकलं आणि हसून त्याला आवरे ना, बाबा मी मेंढपाळ आहे, माझ्याकडे काही पैसे नाहीये आणि हा माणूस म्हणतोय की 10% द्या आणि खजानाचा अजून काही विषयच नाहीये ना, तो फक्त स्वप्न आहे आणि स्वप्न कुठे खरे होतात का यावर त्याचा काही विश्वासच बसेना. तसे म्हणून तो मेंढपाळ त्या ज्योतिषाच्या घराच्या बाहेर आला व मार्केटमध्ये खरेदीसाठी निघून गेला. तिथे त्याला एक भिकारी भेटला. तो स्वतःहून त्या भिकाऱ्याजवळ गेला आणि बसला थोडा आराम करण्यासाठी. आणि तो भिकारीच त्याला म्हणू लागला, मी एक राजा आहे, जवळचा देश आहे ना त्याचा मी राजा आहे आणि मला माहित आहे की तुला हे स्वप्न पडलंय की तुला खजाना भेटतोय. मेंढपाळ अचानक धक्कादायकपणे आश्चर्यचकित झाला. अरे या माणसाला कसं काय माहित, आपण तर फक्त ज्योतिषाला सांगितलं आणि हा माणूस असं का बोलतोय आणि हा तर भिकाऱ्यासारखा दिसणारा माणूस आहे आणि हा स्वतःला राजा म्हणतोय, म्हणजे नक्कीच हा खोटं बोलतोय. बहुतेक त्याला ज्योतिषानं सांगितलं असं. पण त्या भिकाऱ्यानं त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की मला कोणीही सांगितलेलं नाहीये, तुला जे स्वप्न पडलंय ना ते खरं होणार आहे. तू फक्त इजिप्तमध्ये जा, प्रयत्न कर, तुला तो खजाना नक्की मिळणार आहे. आणि या गोष्टीनं मेंढपाळ कन्व्हिन्स झाला. त्याला खरंच वाटलं की बाबा आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे. आता आपण गरिबीचे जीवन जगत आहोत ना, ऍटलिस्ट प्रयत्न करून बघू काय होतं. मग त्यानं निर्णय घेतला की चला आपण इजिप्तला जाऊ. मग त्याच्याकडे पैसे नव्हते. मग त्यानं विचार केला थोडा आणि सगळ्या मेंढ्या विकण्याचा निर्णय घेतला. नंतर त्याने काय केलं, सगळ्या मेंढ्या विकल्या. त्याच्याजवळ काही पैसे आले.
त्या पैशातनं त्यानं एक जहाजाची तिकीट बुक केले व तो प्रवासाला निघाला. तर त्या काळी प्रवास काही इझी नव्हता. त्याला युरोपमधून आफ्रिकेला जायचं होतं, म्हणजे जवळपास एका टोकाला राहत होता युरोपच्या. पूर्ण युरोप क्रॉस करायचं होतं, आफ्रिका क्रॉस करायची होती आणि इजिप्तमध्ये जायचं होतं. विशेष म्हणजे तो समुद्री प्लस वाळवंटाचा प्रवास होता. तर त्यानं पैसे घेतले आणि तो प्रवासाला सुरुवात केली. तिच्या प्रवासात एक जवळचं शहर लागलं. त्या शहरामध्ये जाताच त्याचे पैसे एका चोराने चोरून नेले आणि हा त्यासाठी फार मोठा धक्का होता. ज्याची जी आयुष्याची कमाई होती, ज्या मेंढ्या विकल्या होत्या, ते सगळे पैसे त्याचे चोरीले गेले. तो हतबल झाला, त्याला काही सुचेना काय करावं. मग त्यानं थोडा संयम ठेवला आणि त्याची थॉट प्रोसेस चालू केली की आपण या गोष्टीसाठी काय करता येईल, आता काय करायचं बाबा पुढं. आयुष्याची कमाई तर संपलेली आहे, तरी पण त्यानं धीर हारला नाही. त्यानं विचार केला, आपला हा स्वप्न आहे ना खजाना मिळवण्याचा, आपण ते पूर्ण करणारच. तर त्याने दिवस काढण्यासाठी जॉब शोधायला सुरुवात केली. तर त्याला एका दुकानात जॉबही लागला. ते हिरे व्यापाराचं दुकान होतं, जे की वेगवेगळे क्रिस्टल्स ठेवलेले होते, दागिने ठेवलेले होते. तर त्याला काम भेटलं ते साफसफाई करण्याचं. तो काम मन लावून करू लागला. असे महिन्यानंतर महिने गेले. त्याची जिद्द, त्याचा प्रामाणिकपणा बघून तो दुकानाचा मालक त्याच्यावर खुश झाला आणि त्याला चांगल्या प्रकारे वागणूक देऊ लागला. त्याला प्रमोशन वगैरे दिले. आणि मग या मुलाने काय केले, मेंढपाळाने, तो साफसफाई तर करायचाच, याच्यासोबत त्यानं चहाचं दुकान सुद्धा चालू केलं त्या दुकानाच्या बाहेर, क्रिस्टलच्या दुकानाच्या बाहेर. यामुळे काय होऊ लागलं, बरेचसे लोक चहा प्यायला सुद्धा यायचे आणि त्याच्यामुळे दुकानात यायचे. त्याच्यामुळं जी दुकानाची गिराईकी वाढली, त्यामुळं त्या मालकाला प्रचंड प्रॉफिट होऊ लागला आणि तो फार खुश झाला. त्याचा अजूनही पगार वाढवला, मेंढपाळ चांगलं जीवन जगू लागला. पण पुन्हा काही महिन्यानंतर त्याला आठवण आली, अरे यार, आपण तर आपल्या स्वप्नासाठी निघलो होतो ना, आपण आपलं स्वप्न मधातच सोडून या ठिकाणी अडकलोय. मग त्यानं काही पैसे जमा केले व मालकाचा निरोप घेतला. त्याला सांगितलं हकीकत की बाबा मी या स्वप्नासाठी आलो होतो आणि आता मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझा पुन्हा प्रवास चालू करत आहे. तर त्याला काही दिवसांनी कळाले की बाबा एक टूर जात आहे युरोपमधून इजिप्तसाठी. काही लोक जात आहेत आणि त्यांचा फार मोठा ग्रुप आहे, 20-25 जणांचा. त्यानं काही कॉन्टॅक्ट केले व त्या ग्रुपला जॉईन झाला व त्यांचा प्रवास चालू झाला. वाळवंटातला प्रवास चालू झाला. त्यांच्याजवळ काही खाण्याचे सामान होते, तसेच कपडे वगैरे होतं. आणि वाळवंटात ज्या गरजेच्या वस्तू असतात, जसे प्रवासासाठी उंट वगैरे वापरतात, ते सगळे होते. त्यांचा प्रवास चालू झाला. त्यांनी खेड्यानंतर खेडे क्रॉस करणं चालू केलं. इजिप्तकडे प्रवास मार्गक्रमण केला आणि असा प्रवास करत असताना त्या ग्रुपच्या कानावर एक अफवा आली. अफवा किंवा खरी गोष्ट ही क्लॅरिटी नव्हती त्यावेळेस की बाबा या एरियात फार मोठं युद्ध होणार आहे. आणि वाळवंटातलं युद्ध म्हणजे साधं नसतं. त्यात लुटारू असतात, ते पूर्ण संपत्ती लुटून घेऊन जातात, बरेचसे खून करतात. तर मग त्यांनी एक डिसिजन घेतलं की जे प्रवासात आपण एका ठिकाणी थांबू आणि ते एका गावात पुढील धोका टाळण्यासाठी त्या गावात विश्रांती करायचा निर्णय घेतात. आणि ही अनिश्चित बाब होती, कारण युद्ध चालूच राहणार होते आणि थांबण्याची कोणतीही डेट नव्हती. त्यामुळे ते गावात थांबण्याचा निर्णय करतात. जवळपास 1 ते 1.5 महिना ते त्या गावात थांबतात. आपला मेंढपाळ एका मुलीच्या प्रेमात पडतो. ती सरदाराची मुलगी असते. त्याचं जीवन आनंदात व्यतीत व्हायला चालू होते. तरी त्याला खात्री असते की जे आपले स्वप्न आहेत ते डेफिनेटली पूर्ण होणार. एके ना एके दिवशी आपल्याला खजाना मिळणार. त्या स्वप्नांवर त्याचा पूर्ण विश्वास असतो. एक दिवस आराम करत असताना त्याला पुन्हा एकदा स्वप्न पडतं की हे जे गाव आहे त्यावर काही लुटारू हल्ला करतात आणि प्रचंड साधन संपत्ती घेऊन पसार होऊन जातात. मोठ्या हिमतीने तो सरदाराकडे जातो व त्याला सांगतो की बाबा मला असं स्वप्न पडलंय आणि हे जवळपास खरंच होणार आहे. सरदार त्याची खिल्ली उडवतात, तरी पण आपला मेंढपाळ कन्व्हिन्स करून सांगतो त्यांना की मी बघितलेले स्वप्न खरे होतात आणि असं काहीतरी होणार आहे, त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. शेवटी सरदार कन्व्हिन्स होतो. तो सरदारांची, त्याच्या मित्रांची व काउन्सिलर्सची मीटिंग भरवतो व त्यात फायनली निर्णय होतो की आपण तयारी करून ठेवावी. लेट्स सी व्हॉट हॅपन्स.
आणि काही दिवसानंतर खरंच त्या गावावर आक्रमण होतं, पण गावाचे लोक तयार असल्यामुळे ते जे आक्रमण आहे ते यशस्वीपणे परतवून लावतात आणि लुटारूंना पळून जावं लागतं. या यशस्वी गोष्टीमुळे गावकऱ्यांचा विश्वास प्रचंड वाढतो आपल्या मेंढपाळांवर आणि ते त्याला चांगले पद देतात, चांगले पैसे देतात व मेंढपाळ आनंदी होतो. त्याच्याकडे भरपूर पैसे होतात आणि सरदार त्याच्या मुलीचं लग्न मेंढपाळासोबत लावून देण्यासाठी ॲग्री करतो. त्यामुळे जवळपास सगळं काही भेटलं होतं आपल्या मेंढपाळाला. पद भेटलं होतं, पैसे भेटले होते, त्याचं प्रेम सुद्धा भेटलं होतं. पण तरी पण मेंढपाळाच्या डोक्यात एका साईडला विचार होता की आपलं जे स्वप्न आहे ते काहीही करून पूर्ण करायचं आणि त्यासाठी कोणतीही किंमत मोजावी लागली त्यासाठी तो तयार होता. काही दिवसांनी त्यानं त्याच्या मैत्रिणीला निरोप दिला आणि सांगितलं की बाबा माझं स्वप्न आहे आणि मला हे कोणत्याही किमतीवर पूर्ण करायचं आहे. त्यानं गाव सोडलं त्या ग्रुप सोबत आणि त्याचा पुढचा प्रवास चालू झाला. प्रवास जवळपास अंतिम टप्प्यात पोहोचला आणि हा एकटाच राहिला. बाकीचे ग्रुप डिवाइड झाला आणि वेगवेगळ्या पार्ट्समध्ये त्यांच्या प्रवासासाठी ते निघून गेले. त्यानंतर त्याला प्रवास करत असताना पुन्हा एका लुटारूंच्या ग्रुपनं गाठले आणि त्याच्याकडची जी संपत्ती होती ती पुन्हा त्यांनी हिसकावून घेतली. आपला मेंढपाळ पुन्हा गरीब झाला होता, त्याच्याकडे काहीही राहिलं नव्हतं. त्यांनी त्याला कैद करून ठेवलं व त्याला विकण्याची प्लॅनिंग चालू केली. जसे काही ह्युमन ट्रॅफिकिंग मध्ये करतात त्या टाईपमध्ये त्याला विकण्याचा प्रयत्न त्यांनी चालू केला. 2-3 दिवस तो कैदेत राहिला आणि आपला मेंढपाळ त्या माणसांना सांगितला, तुम्हाला मला सोडावंच लागणार आहे. काही क्षणात फार मोठे वादळ येणार आहे आणि हे सगळं घेऊन जाणार आहे. मेंढपाळाला ती लोक हसू लागले, बाबा हा असं का म्हणतोय. पण आपला मेंढपाळ आपल्या गोष्टींचा खरा त्यानं विश्वास ठेवला की वादळ येणार आहे, असं होणार आहे. आणि खरंच काही वेळाने वादळ आले आणि जे लुटारूंचे सामान होते ते सगळे उडून गेले. मग लुटारूंना आश्चर्य वाटले, बाबा हे जे न सांगतोय ते खरं होतंय सगळं. त्यांना विश्वास ठेवावा लागला आणि त्यामुळे त्या लुटारूंनी त्याची काही जी संपत्ती होती, पैसे होते, सोनं होतं, ते त्याला देऊन टाकलं आणि त्याला म्हटलं की बाबा तू पुढच्या प्रवासाला जाऊ शकतोस, तू काही सामान्य माणूस नाहीयेस, असामान्य माणूस आहे. आपला मेंढपाळ तिथूनही निघाला पुढील प्रवासाला आणि फायनली तो पिरॅमिड जवळ जाऊन पोहोचला. त्यानं सुटकेचा निश्वास सोडला, बाबा आपल्याला पिरॅमिड भेटलेलं आहे, आता आपण आपलं स्वप्न पूर्ण करणार. आपण आता एका मोठा खड्डा करू आणि त्या खड्ड्यातून आपल्याला साधन संपत्ती, सोनं, सगळं जे रत्न आहेत ते भेटणार. तो खुश होता. त्यानं चालू केलं खड्डा खोदण्यासाठी आणि काही वेळानंतर काही वेगळे लुटारू त्याच्याजवळ आले. ते बघू लागले. त्यांनी विचारलं, बाबा तुम्ही असं काय करताय. मग त्यानं सांगितलं की मला असं स्वप्न पडलंय की हे जे इजिप्तचे पिरॅमिड आहेत ना त्यांच्याजवळ खड्डा करून मला सोनं सापडणार आहे. मग त्यांच्यातला एक माणूस हसतो आणि म्हणतो की अरे मला तर असे रोज स्वप्न पडतात की युरोपमध्ये एक झाड आहे एका चर्चजवळ आणि त्या झाडाजवळ फार मोठं सोनं दडलेलं आहे, फार मोठी संपत्ती दडलेली आहे. मला हे रोज स्वप्न पडतं. आणि त्या क्षणी आपल्या मेंढपाळाच्या डोक्याला क्लिक झालंय की सोनं इजिप्तच्या पिरॅमिड जवळ नसून ते चर्च जवळ झाडाच्या खाली दडलेलं आहे. तर ही स्टोरी आहे कंप्लीट. शेवटी तो मेंढपाळ जातो, त्याच्या चर्च जवळ जातो, त्या झाडाजवळ जातो, तो खड्डा खोदतो आणि आश्चर्यकारकपणे त्याला तिथं सोनं सापडतं. म्हणजे त्या ज्या सोन्यासाठी त्यानं पूर्ण प्रवास केलेला असतो, त्याच्या देशातून इजिप्त पर्यंत जो प्रवास केलेला असतो, सोनं त्या इजिप्तमध्ये नसतं, सोनं त्याच्या जवळच असतं. ठीक आहे, तरी पण ते काढण्यासाठी त्याला पूर्ण प्रवास करावा लागतो. तर यातून पॉलो कोएल्होला हे सुचवायचं आहे की आपल्याजवळ सगळं काही असतं पण आपल्याला माहित नसतं. जर आपल्याला आपल्याजवळ काय आहे ते माहित करण्यासाठी आपल्याला एक प्रवास करावा लागतो आणि त्यालाच लाईफ म्हणतात. जे आपण जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रवास करतो त्या प्रवासाचं एकच रिझन असतं की बाबा आपल्याजवळ काय आहे, आपण कोण आहोत, आपल्या जीवनाचा पर्पज काय आहे, उद्देश काय आहे. तो पर्पज, उद्देश मिळवणं याला जीवन म्हणतात. या चॅनलवर अजून एक व्हिडिओ आहे द अल्केमिस्ट लेसन्स म्हणून. आता मी या व्हिडिओमध्ये स्टोरी सांगितली. जर तुम्हाला त्यातून काय लेसन्स असतील, त्याच्यावर एक्सप्लेनेशन पाहिजे असेल तर अजून एक व्हिडिओ आहे या चॅनलवरती. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि एन्जॉय करू शकता.
धन्यवाद.